स्टूडेंट्स आपण बघत होतो आपले 12 फिजिक्सचे चॅप्टर्स जो आपण फर्स्ट आणि सेकंड चॅप्टर डिस्कस केलेला आहे. आज आपण 7 नंबरचा आपला व्हेव ऑप्टिक्स हा चॅप्टर आपण आज इथे डिस्कस करणार आहोत. ऑप्टिक्स मीन्स रिलेटेड टू लाईट, ओके. अँड व्हेव ऑप्टिक्स मीन्स वॉट? यू नो अबाउट द लाईट इन 11th क्लास. यू ऑलरेडी discuss and study about the light and various theories of light. Here we are concerning only with the wave theory or wave nature of the light. We all know that dual nature of light is accepted in the early of the 20th century. Dual nature means particle nature as well as wave nature, okay. Here due to the corona, we know that our syllabus is reduced, 12th syllabus and also 11th syllabus is reduced. So first part, that is corpuscular theory, means a theory related to the particle nature of the light, is reduced in our syllabus. Corpuscles means particle, and particle nature, so the theory is called as corpuscular theory, okay. There are certain phenomena that like quantum effect, photoelectric effect is studied by the particle nature of the light. That particle nature or that particle of the light is called as photon, having energy h nu. We will discuss it in the chapter number 14 in detail. Now in this 7th chapter we are regarding to the wave nature of the light and certain phenomenon like polarization, refraction, diffraction, and also law of reflection, law of refraction is successfully explained by the Huygens wave theory of nature, okay. So here you know or you already discuss in 11th, that is law of reflection and law of refraction. That means, and also you know that light travels in the straight line in the homogeneous medium, and path of the light is called as ray of light. Okay, path of the light is called the ray of the light. Here, this XY is the reflecting surface. This is medium first. Reflection phenomenon is occur in the same medium, means light travel in the same medium and it will reflected in the same medium after falling on the reflecting surface. So this is reflecting surface XY. This incident, this is ray of light incident on this reflecting surface, and this is normal, that is perpendicular draw on the reflecting surface. That light incident at an angle I, that is angle of incidence I, and it will reflect in the same medium forming a angle R. That angle R is angle of reflection, okay. So these three, that is angle of ray of incident ray, reflected ray and normal, lie in the same plane. Incident ray and reflected ray are on opposite side of the normal, and most important means angle of incidence is equal to angle of reflection. This is the law of reflection. Now law of refraction, what is law of refraction? This refraction phenomenon is occur in two medium, that means incident ray is incident in the one first medium and it will transmit, that means refracted in the another medium. So this is medium first. This layer is the refracting layer, x dash or xy, whatever it may be, xy or xx dash. Medium upper is the medium first, lower is the medium second, and दोन medium ला जी interface आहे त्याला आपण refracting surface म्हटलं xx dash, okay. First medium having refractive index n1 ने दाखवतो किंवा म्यू ने दाखवतो आपण याला, जो refractive index असतो it will denoted by n ने दाखवा किंवा मग म्यू ने दाखवा, याला refractive index असं म्हणतात पर्टिक्युलर मीडियमचा तो असतो. सो मीडियम फर्स्टचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सपोज n1 आहे, सेकंडचा सपोज n2 आहे. इन्सिडेंट रे इज
incident on this refracting surface at suppose O, forming angle of incidence I, and it will reflect. तसं जर पाहिलं तर असं तो स्ट्रेट न जाता ही जो ओरिजिनल पाथ न करता तो बेंड करतो नॉर्मल कडे. जर हे लाइट इज ट्रॅव्हल फ्रॉम रेअर टू डेन्सर, ओके, देन इट विल बेंड टुवर्ड द नॉर्मल अँड दॅट अँगल इज अँगल आर, दॅट मीन्स अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. सो अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ रिफ्रॅक्शन, द रेशो साइन आय अपॉन साइन आर, मीन्स रेशो ऑफ साइन ऑफ अँगल ऑफ इन्सिडेंट टू द साइन ऑफ अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज कॉन्स्टंट, अँड दॅट कॉन्स्टंट इज कॉल्ड एज रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट. इट मे बी डिनोटेड बाय वन म्यू टू ऑर वन अँड टू, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट असं आपण याला वाचतो. त्यालाच पुढची स्टेप जी आहे ती आहे एन वन साइन आय इज इक्वल टू एन टू साइन आर. दिस इज द लॉ ऑफ रिफ्रॅक्शन. हा सुद्धा तुम्ही इलेव्हन्थमध्ये स्टडी केलेला आहे, ओके. त्यानंतर तुम्ही रिफ्लेक्शन फ्रॉम द मिरर ऑर डिफरंट लेन्सेस हे तुम्ही स्टडी केलेलं आहे. आता बघा, आपण आपल्याला या चॅप्टरमध्ये बघायचं आहे नेचर ऑफ लाईट. नेचर ऑफ लाईट बघताना वेगवेगळ्या थेअरीज डिराईव्ह झाल्या, नंतर त्याचे ड्रॉबॅक्स, काही असेप्ट केले गेले अझम्पशन आणि काही ड्रॉबॅक्स आले, त्यामुळे मग पुढे पुढे थेअरी ह्या इन्व्हेंट होत गेल्या. तसंच मग नेचर ऑफ लाईट मध्ये फर्स्ट आपण म्हणतो की कार्पुस्कुलर नेचर, म्हणजे तुम्हाला या लेक्चरच्या सुरुवातीला सांगितलं कार्पुस्कुलर नेचर हे आपल्या पार्ट मध्ये रिड्यूस झालेलं आहे. कार्पसल्स मीन्स पार्टिकल अँड पार्टिकल नेचर हे रिड्यूस झालं आपल्या चॅप्टरमध्ये. आपल्याला या चॅप्टरमध्ये बघायचं आहे व्हेव नेचर, ओके. तर व्हेव मीन्स तुम्हाला व्हेव सुद्धा माहिती आहे अशी ट्रॅव्हल होते, हे झालं व्हेव. म्हणजे व्हेव नेचर कसं इंट्रोड्यूस झालं, तर हायजीननी जो आहे कार्पुस्कुलर नेचर हे न्यूटनने प्रपोज केलेलं आहे, व्हेव नेचर हे हायजीन्सनी सांगितलं आहे. की हायजीननी काय सांगितलं की लाईट एनर्जी जेव्हा ट्रॅव्हल होते मेडियममधून तेव्हा मेडियमच्या पार्टिकलचं व्हायब्रेशन होतं आणि मग व्हेवच्या फॉर्ममध्ये लाईट हा फ्रॉम वन प्लेस टू अनादर प्लेस हा ट्रॅव्हल केला जातो किंवा ट्रान्सफर केला जातो, ओके. व्हायब्रेशन ऑफ मीडियम असं म्हटलं. पण जर आपण बघितलं लाईट कॅन पास फ्रॉम द सन टू द अर्थ अँड बिटवीन सन अँड अर्थ ॲटमॉस्फिरिक लेअर इज प्रेझेंट, बट बियॉन्ड द अर्थ ॲटमॉस्फिरिक लेअर देअर इज व्हॅक्युम अँड इन द व्हॅक्युम देअर इज नो एनी मीडियम. इन्स्टेड ऑफ धीस लाईट कॅन ट्रॅव्हल फ्रॉम द सन टू द अर्थ, व्हॅक्युममधून सुद्धा लाईट हा ट्रॅव्हल होतो, ओके. त्यासाठी मग त्यांनी हायजीनने काय प्रपोज केलं की सम हायपोथेटिकल मीन्स काल्पनिक हायपोथेटिकल मेडियम इज प्रेझेंट इन बिटवीन द अर्थ अँड सन अँड ड्यू अँड थ्रू दॅट मेडियम हायपोथेटिकल इथर मेडियम इथर इन गॅसेस स्टेट, म्हणजे गॅस इथर गॅस हा प्रेझेंट आहे असं त्यांनी सांगितलं. बट ॲक्च्युअली देअर इज नो एनी एक्झिस्टन्स आफ्टर दॅट एक्सपेरिमेंट विल डन अँड इट इज seen that there is no any presence of the ether medium, so light can travel through the vacuum. But initially Huygens assumed that there is presence of hypothetical ether medium, okay, and vibration of particle of the medium and due to that vibration light energy is travel in the form of waves. He proposed that initially, and interference, diffraction, polarization, law of reflection, law of refraction cannot successfully interference, diffraction and polarization these laws or these phenomena can't successfully explained by the corpuscular theory, so he proposed the wave nature. Also this law which are explained by the corpuscular nature also successfully explained by the Huygens wave theory, law of reflection and law of refraction and all other we see in this chapter. If velocity of the light in the denser medium is less than the velocity of the light in the rarer medium, it is also explained successfully by the Huygens theory. What? Speed of light in denser medium is smaller than the speed of light in air. It means, थोडं सिम्बॉलिकली इथे मांडलंय की व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन डेन्सर मीडियम इज लेस दॅन व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन एअर, म्हणजे रेअर मीडियम. देन द लाईट बेंड टुवर्ड द नॉर्मल, लाईट हा नॉर्मलकडे बेंड होतो, ओके. आणि त्याचमुळे दिस वेव नेचर एक्सप्लेन द व्हिज्युअल एक्सप्लेनेशन,
जे काय दिसतं आपण जे सक्सेसफुली एक्सप्लेन करू शकतो हे आपण व्हेव नेचरच्या माध्यमातून मांडू शकतो. दस द व्हेव नेचर एक्सप्लेन व्हिज्युअल इफेक्ट्स एक्झिबिटेड बाय द लाईट. देअरफोर द ब्रँच ऑफ द ऑप्टिक्स विच युजेस व्हेव नेचर ऑफ द लाईट टू एक्सप्लेन द ऑप्टिकल फिनॉमिनॉन इज कॉल्ड द व्हेव ऑप्टिक्स. ऑप्टिक्स मीन्स ब्रँच ऑफ फिजिक्स दॅट ऑप्टिक्स ची जी ब्रँच आहे विच कन्सर्न विथ द व्हेव नेचर ऑफ द लाईट इट इज कॉल्ड एज द व्हेव ऑप्टिक्स. ओके, देन ड्युअल नेचर ऑफ द लाईट वी ऑलरेडी एक्सप्लेन इट एज पार्टिकल नेचर अँड व्हेव नेचर. आता लाईट एज अ व्हेव, लाईट हा व्हेव म्हणून प्रपोगेट होतो. लाईट इज प्रपोगेटेड इन द फॉर्म ऑफ व्हेव, बट विच व्हेव? ट्रान्सवर्स व्हेव असतो नो डाऊट. ट्रान्सवर्स व्हेव मीन्स व्हायब्रेशन ऑफ द मटेरियल पार्टिकल अँड प्रपोगेशन ऑफ द व्हेव इज इफ इट इज परपेंडिक्युलर देन इट इज कॉल्ड द ट्रान्सवर्स व्हेव. बट ट्रान्सवर्स कुठली? इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव. लाईट इज प्रपोगेटेड इन द इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव. लाईट इज प्रपोगेटेड इन द फॉर्म ऑफ व्हेव, बट विच व्हेव? इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव. मग इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेवचे सुद्धा प्रॉपर्टीज आपण 11th ला डिस्कस केलेले आहेत की इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव म्हणजे काय. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव इज द कॉम्बिनेशन ऑफ बोथ मॅग्नेटिक अँड इलेक्ट्रिक फील्ड व्हेक्टर्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. म्हणजे मॅग्नेटिक फील्ड मॅग्नेटिक व्हेव जर असं चालले असतील ओके तर त्यालाच परपेंडिक्युलर अशा फॉर्म मध्ये इलेक्ट्रिक व्हेव जाणार. ओके, मॅग्नेटिक फील्ड व्हेव अशा चालल्या. ओके, यालाच परपेंडिक्युलर, पण आपल्याला बघताना कसं या प्लेन मध्ये. ओके, अशा अशा प्रकारे कोणत्या चालल्या नंतर इलेक्ट्रिक व्हेव. ह्या जर आपण मॅग्नेटिक घेतल्या तर यालाच सोबत यालाच सोबतीला जाणाऱ्या कोणत्या इलेक्ट्रिक व्हेव ज्या आहेत फक्त एक अशी जाणार एक अशी जाणार. ओके, एकाचं प्रोपगेशन असं असेल दुसऱ्याचं असं असेल. आता ह्या दोन व्हेक्टर्स जे आहेत मॅग्नेटिक फील्ड अँड इलेक्ट्रिक फील्ड व्हेक्टर दीज आर परपेंडिक्युलर टू इच अदर अँड ऑल्सो ऑन द प्रोपोगेशन ऑफ द लाईट. लाईटच्या प्रोपोगेशनला सुद्धा यांचं जे मोशन आहे ते कसं असतं परपेंडिक्युलर. तर आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव असं म्हणतो. दीज व्हेव्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव्स कॅन पास थ्रू द व्हॅक्युम हे सुद्धा आपण डिस्कस केलं आहे. आणि जो स्पीड आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव्सचा इट डिपेंड ऑन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. स्पीड डिपेंड ऑन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मटेरियल. आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मटेरियल मीन्स स्पीड इन द एअर टू द स्पीड इन द मटेरियल और अदर मीडियम. वी नो दिस फॉर्मुला दॅट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सी एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही मीन्स व्हेलॉसिटी इन एअर टू द व्हेलॉसिटी इन द मटेरियल. हा फॉर्मुला सुद्धा तुम्हाला माहिती असेल. व्हेवलेंथ जे आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेवची जी व्हेवलेंथ आहे इट इज रेंजिंग फ्रॉम स्मॉलर दॅन द फेमटोमीटर. रेंज कशी आहे? स्मॉलर दॅन द फेमटोमीटर मीन्स 10^-15 मीटर पेक्षाही स्मॉल असतात. तर कुठपर्यंत हाय? लार्जर दॅन द किलोमीटर्स म्हणजे फ्यू हेप्टोमीटर पासून तर लार्जर दॅन द किलोमीटर पर्यंत सुद्धा याची रेंज आहे. म्हणजे हायली रेंज आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेवची. इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव्स जर आपण इन्क्रीझिंग ऑर्डरने बघितलं इन द फॉर्म ऑफ इन्क्रीझिंग ऑर्डर ऑफ द व्हेवलेंथ दीज रिजन्स आर गॅमा रेज. इन्क्रीझिंग वेवलेंथचे गॅमा रेज, एक्स रेज, अल्ट्राव्हायलेट रेज, व्हिजिबल रिजन, इन्फ्रारेड रिजन, मायक्रोवेव्स अँड लास्ट वन इज द रेडिओ व्हेव्स. दीज आर इन द इन्क्रीझिंग ऑर्डर ऑफ द वेवलेंथ. आता आपली जी व्हिजिबल रेंज आहे जी आपण ज्यामधून आपण बघू शकतो आपल्या आयने व्हिज्युअलाइज करू शकतो ती व्हिजिबल लाईट जो आहे इट्स वेवलेंथ रेंज इज 400 nanometer to 700 nanometer and as we see and discuss that velocity depend upon the refractive index. तर मग जो आपण व्हिजिबल स्पेक्ट्रा जर आपण एखाद्या प्रिझम मधून पास केला तर आपल्याला इन्सिडेंट जरी आपण केला व्हाइट लाईट तर आपल्याला 7 नंबरचा स्पेक्ट्रम मिळतो. तर तो स्पेक्ट्रम ज्याची व्हेवलेंथ जो आहे व्हायलेट लाईटची व्हेवलेंथ ही कमी असते आणि लार्जर व्हेवलेंथ ही रेड लाईटची. आपल्याला 7 स्पेक्ट्रा दिसतो 7 कलरचा त्याला आपण स्पेक्ट्रम असं म्हणतो. आणि म्हणून मग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे हा व्हेवलेंथवर डिपेंड आहे किंवा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड ऑन द व्हेवलेंथ यूज. त्यामुळे आता आपण जर बघितलं की व्हाईट लाईटमध्ये वेगवेगळ्या 7 व्हेवलेंथचे लाईट आढळतात म्हणून मग आपण एका इन्सिडेंट जरी आपण अँगल ऑफ इन्सिडेंट एकच घेतला तरी सुद्धा आपल्याला अँगल ऑफ रिफ्रॅक्शन प्रत्येक लाईटचे वेगवेगळे दिसतात कारण प्रत्येक लाईटसाठी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा
वेगवेगळा असतो कारण प्रत्येक लाईटची वेव्हलेंथ बदलली, वेव्हलेंथ बदलत आहे म्हणजेच रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सुद्धा. मटेरियल जरी प्रिझमच असलं, इन्सिडेंट अँगल जरी सारखाच असला, तर अँगल ऑफ रिफ्रॅक्शन हा चेंज होतो कारण प्रत्येक वेव्हलेंथसाठी वेगवेगळा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो त्याच सेम मटेरियलचा. ओके, दिस अबाउट द व्हेव नेचर ऑफ द लाईट. त्यानंतर हायजीन्स प्रिन्सिपल हे बघण्याआधी आपल्याला बघायचं आहे की प्रायमरी अँड सेकंडरी सोर्सेस जे आपण यापुढे नेहमी यूज करणार आहोत. व्हॉट आर प्रायमरी अँड सेकंडरी सोर्सेस? अराउंड अस वी सी डिफरंट सोर्सेस ऑफ लाईट. सम ऑफ देम आर प्रायमरी अँड सम ऑफ देम आर सेकंडरी, बट मॅक्झिममली सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट आर सीन सराउंडिंग टू अस. ओके, फर्स्ट वन इज द प्रायमरी सोर्सेस. प्रायमरी सोर्सेस आर द सोर्सेस दॅट इमिट लाईट ऑफ देअर ओन. स्वतःचा प्रकाश इमिट करणारे आर द सोर्सेस दॅट इमिट लाईट ऑफ देअर ओन. स्वतःचा प्रकाश इमिट करणाऱ्यांना म्हणायचं प्रायमरी, बिकॉज ऑफ देअर. मग वेगवेगळे रिझन आहे स्वतःचा प्रकाश म्हणजे कोणकोणते आहे, तर बिकॉज ऑफ हाय टेम्परेचर, स्वतःचं अतिउष्ण तप्त असं कोण आहे आपला सन, हाय टेम्परेचर. मग सन असो, स्टार्स असो किंवा ऑब्जेक्ट्स असो, हिटेड टू द हाय टेम्परेचर फ्लेम ऑफ एनी काइंड. सन असो, स्टार्स असो, ज्यांना स्वतःचा प्रकाश असतो कारण त्यांचा स्वतःचा उष्णता किंवा हीटच खूप मोठी असतो, किंवा मग एखादा सबस्टन्स आपण खूप तापवला त्यामुळे तो लाईट इमिट करतो. हे झालं प्रायमरी सोर्सचं एक्झाम्पल. अनादर इज द इफेक्ट ऑफ द करंट बिंग पास थ्रू देम. जर आपण करंट पास केला म्हणजे आपला इलेक्ट्रिक बल्ब असो, ट्यूबलाईट असो, किंवा मग टीव्ही असो, टीव्हीमधून जो प्रकाश येतो, जर आपण इलेक्ट्रिसिटी पास केली तर जो लाईट इमिट होतो तो सुद्धा प्रायमरी सोर्सच आहे. देन थर्ड इज द केमिकल ऑर न्यूक्लिअर रिॲक्शन. आता प्रायमरी सोर्सेस पण न्यूक्लिअर किंवा केमिकल रिॲक्शनमुळे इमिट होणारा लाईट, जसं न्यूक्लिअर बॉम्बमध्ये किंवा न्यूक्लिअर रिॲक्शन घडते आणि एक्सपोज होतो, त्याचबरोबर फायर क्रॅकर्स फटाक्यामधून सुद्धा प्रकाश येतो. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ प्रायमरी सोर्सेस ऑफ लाईट. देन सेकंडरी सोर्स, आता बघा त्याच्या अपोजिट असणार आहे, यांना स्वतःचा प्रकाश होता, दे इमिट लाईट ऑफ देअर ओन. आता हे काय म्हणतात, दे डोंट इमिट. सेकंडरी सोर्सेस आर दोज सोर्सेस विच डू नॉट प्रोड्यूस लाईट ऑफ देअर ओन. स्वतःचा प्रकाश ते प्रोड्यूस करत नाही, बट रिसीव लाईट फ्रॉम सम अदर सोर्सेस. पण दुसऱ्यांकडून ते अक्सेप्ट करतात, रिसीव करतात लाईट, अँड आयदर रिफ्लेक्ट ऑर स्कॅटर्ड अराउंड. आणि असेप्ट करतात, दुसऱ्यांकडून रिसीव करतात लाईट आणि मग तो रिफ्लेक्ट करतात किंवा स्कॅटर सगळ्या दिशेने पसरवतात किंवा मग रिफ्लेक्ट करतात लाईट जो आपण रिसीव केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपण बघितलं, आपण पौर्णिमेला बाहेर गेलो गच्चीवर वगैरे, तर आपण म्हणतो आज चंद्राचा प्रकाश खूप आहे. आपण सहज म्हणताना म्हणतो की चंद्राचा प्रकाश खूप आहे, पण चंद्र तो इमिट करत आहे का? नाही, तो त्यांनी सनकडून घेतला आहे आणि नंतर तो रिफ्लेक्ट करत आहे किंवा स्कॅटर्ड करत आहे. सो द मून, प्लॅनेट्स, काही ग्रह दिसतात आपण जर बघितले तर, ऑब्जेक्ट्स लाईक ह्युमन, आपण सुद्धा स्वतः ह्युमन, प्लांट्स, ॲनिमल्स, दीज ऑब्जेक्ट्स विच आर सीन टू ड्यू टू द रिफ्लेक्टेड लाईट. अंधार असेल, आपण जरी प्रेझेंट असू, रात्रीच्या वेळेला लाईट बंद आहेत सगळे, आपण एकमेकांना दिसू का? नाही. कधी दिसू? जेव्हा आपण लाईट ऑन करू, म्हणजेच काय, लाईट आपल्यावर फॉल होईल आणि तो लाईट आपल्यावरून रिफ्लेक्ट होईल, आपल्या बॉडीवरून रिफ्लेक्ट होईल आणि मग आपण दिसू इतरांना किंवा इतर आपल्याला दिसतील. हे कशामुळे आहे, तर लाईट हा रिफ्लेक्ट झाल्यामुळे आहे. त्यामुळे दीज आर द सेकंडरी सोर्सेस. ओके, दीज आर द प्रायमरी अँड सेकंडरी सोर्सेस. आता व्हेव नेचर आपण बघितलं आहे लाईटचं, यापुढेही आपण जे फिनॉमिनॉन स्टडी करणार आहोत, म्हणजे रिफ्लेक्शन रिफ्रॅक्शन, आपण हे सरळ सरळ प्ले एका टू डायमेन्शनली स्टडी केलं, हेच आपण बघणार आहोत की कसा व्हेव फ्रंट असतो, म्हणजे व्हेव फ्रंट म्हणजे काय, किंवा व्हेव फ्रंटचे टाईप्स कोणते, आणि मग रिफ्लेक्शन कसं होतं, रिफ्रॅक्शन कसं होतं. रिफ्रॅक्शन आपल्याला रिड्यूस झालेलं आहे, लॉ ऑफ रिफ्रॅक्शन एक्सप्लेन करायला रिड्यूस आहे आपल्या यावर्षीच्या सिलेबसमधून. पण यापुढे हे सगळे पार्ट्स आपण डिस्कस करणार होतो या चॅप्टरमध्ये. आज हा इंट्रोडक्टरी पार्टमध्ये आपण एवढंच बघितलं, एवढंच बघूया. सेकंड लेक्चरमध्ये आपण या पुढचा भाग बघूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.